घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसाले मध्ये या। चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार तेही तुमच्या नजरेसमोर। वा, आता तुमच्या जेवणाला चव येणार, प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार। आमचा पत्ता, स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलू, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा। संपर्क 99 625 215, 88 558 0182। नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज। सांगली शहरात काल झालेल्या धुवाधार वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली आहे। भद्दाव वाऱ्यामुळे अक्षरशः रस्त्यावर झाडे उन्मळून पडली आहेत। सांगली शहरासह आसपासच्या परिसरात वाऱ्याने सुरुवात केल्यानंतर पावसाने शहराला झोडपून काढले। यात सांगलीकरांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या पाहूया आपण। नमस्कार, मी प्रसंजित रवींद्र रंडोलीकर, मी इतर रोहिदास नगर येथील रहिवासी असून तेल मगाशी वादळी पावसामुळं अत्यंत झाडाची तुम्ही इथं बघू शकता दुरावस्था झाली आहे। झाडं तुटून लाईटीच्या डांबावर पडले आहेत। लाईटीचा डांब म्हणा आणि ह्या लाईटीच्या डांबावर घरातली कनेक्शन होते तरी इथल्या लोकांच्या घरावरची पत्र कौलाची नासधूस आणि लोकांची तर हानिमान हे सगळं आता विस्कळीत झालेलं आहे। आणि ज्या रोडवर हे झाड पडलं आहे ती हा रोड स्मशानभूमीकडे जाणारा रोड आहे। इथून शववाहिका जास्तीत जास्त प्रमाणात जातात त्यामुळे ह्या रोडला भरपूर अडथळा निर्माण झाला आहे झाड पडल्यामुळे मागं बघू शकता। तरी प्रशासनानं आणि MECPतल्या साहेबांनी लवकरात लवकर ह्याच्याकडे लक्ष देऊन इथला हा गोंधळ सोडवून द्यावा अशी विनंती आहे। आज सांगली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाऱ्यासह पाऊस पडलेला आहे। त्यामुळे प्रभाग क्रमांक 14 रोहिदास नगर, परत हरिपूर रोड एसटी स्टँडमध्ये आणि काही प्रमाणामध्ये मारुती चौक येथे पाणी साठलेलं आहे। पाऊस जसं थांबेल त्या पद्धतीनं महानगरपालिकेची यंत्रणा येऊन या ठिकाणी रस्ते मोकळे करून पाणी साचलेलं सगळं आहे त्याची विल्हेवाट लावण्याचे काम सध्या चालू आहे। मोठ्या प्रमाणात झाडं ही तारांच्यावर पडलेली असल्यामुळे काही प्रमाणात उद्यापर्यंत नागरिकांना गाव भागातल्या आणि सिद्धार्थ परिसर, हरिपूर रोड या भागातील नागरिकांना वीज पुरवठा त्यांचा खंडित होणार आहे। परंतु महानगरपालिका आणि MSEB हे दोन्ही संयुक्त विद्यमाने आत्ता सध्या या ठिकाणी सगळी यंत्रणा सज्ज होऊन परिस्थिती पूर्ववत आणण्याचा प्रयत्न दोन्ही विभागाकडून चालू आहे। या पावसामुळे विजेच्या तारा तुटून रस्त्यावर पडल्या आहेत तर पावसामुळे रस्त्यावरही पाणी साचले। वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानात घरावरील कौलांचेही नुकसान झाले। ब्युरो रिपोर्ट 7 स्टार न्यूज।